बेल आयकन प्रेस करा आणि राजश्री मराठीचं एकही अपडेट मिस करू नका. दुनियादारी या माझ्या आवडत्या फिल्ममधलं माझं एक खूप लाडकं गाणं. टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. या गाण्यावरती आता आपण शिकणार आहोत काही स्टेप्स, पण यावेळी तुम्ही त्या सोलो म्हणजे एकट्याने नाही करायच्यात. यू नीड अ पार्टनर. इट्स अ डुएट डान्स. टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. सो लेट्स स्टार्ट. टिक टिक वाजते या गाण्यावरती आता आपण करणार आहोत बेसिक मुवमेंट्स फॉर अ डुएट डान्स. म्हणजे तुमच्या पार्टनर बरोबर तुम्हाला मुवमेंट्स करायच्या आहेत. आपल्याकडे जनरली आपण जेव्हा फिल्म सॉंग्सवरती परफॉर्मन्सेस करतो, आपल्याकडे खूप रोमॅन्टिक गाणी असतात जी मेल फिमेल दोघांनी गायलेली असतात. मग अशा वेळी आपला प्रश्न पडतो की त्याच्यावर सोलो कसा करायचा. आणि मग जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये परफॉर्म करता किंवा इतर संगीतला परफॉर्म करता तर तुम्ही पार्टनर बरोबर परफॉर्म करता. म्हणजे मी पण खूप करायचे कॉलेजमध्ये असताना. तर त्यासाठी ज्या मुवमेंट, ज्या बेसिक मुवमेंट्स लागतात, मग स्पिन्स असतील, मग आपण लिफ्ट्स करतो, ड्रॉप्स करतो, ह्या ज्या बेसिक मुवमेंट्स आहेत त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि मला असं वाटतं अजून एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात इज अ इंटरॅक्शन विथ द पार्टनर. असं नाही की आपण आपला सोलो काहीतरी करतो आणि तो बिचारा हात पकडून उभा आहे. कारण तुम्हाला जेव्हा तुम्ही डुएट करता, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट की तुम्ही आय कॉन्टॅक्ट करताय, त्याच्याकडे बघताय, गिव्ह अँड टेक, की एखादी मुवमेंट त्यांनी केली की त्याला तुमचा रिस्पॉन्स कसा आहे, किंवा तुम्ही एखादी मुवमेंट केल्यावर त्याचा रिस्पॉन्स कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी डुएटमध्ये येतात. आणि आज म्हणजे तुम्हाला ते सगळं शिकवताना माझ्याबरोबर असणार आहे वैभव. वैभव इज गोइंग टू बी माय पार्टनर फॉर डुएट परफॉर्मन्स. वॉच अस. ओहो, हाय, रेडी? ओके गाईज, चला डुएट शिकूयात. डुएट मी अशासाठी म्हणते, कुठलं पर्टिक्युलर डान्सचा फॉर्म नाही बोलत, कारण मग खूप फॉर्म आहेत. साल्सा आहे, वॉल्स आहे, टँगो आहे, पासो दुबला, खूप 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 आहेत. तर त्याच्यात न अडकता आपण अशा बेसिक मुवमेंट्स डुएटच्या शिकणार आहोत की ज्या आपल्याला आपल्या मराठी गाण्यांवरती परफॉर्म करता येतील. खूपदा असं होतं की रोमॅन्टिक खूप सुंदर सुंदर गाणी असतात जी पिक्चराईज छान झालेली असतात, त्यात नृत्य नसतं, पण जेव्हा आपल्याला स्टेजवर त्या परफॉर्म करायची असतात गाणी, तेव्हा आपल्याला मग हे डुएट करणं खूप सोपं जातं आणि खूप मजा येते जेव्हा फिमेल आणि मेल हा दोन्ही व्हॉइस ओव्हर गाण्यात असतात तेव्हा. सो लेट्स बिगिन विथ द फर्स्ट स्टेप. आणि आपण करणार आहोत टिक टिक वाजते डोक्यात. रेडी? सो फर्स्ट स्टेप विल बी, तुम्ही उजव्या पायाने सुरुवात करायची आहे. राईट लेफ्ट जॉईन अँड लेफ्ट राईट जॉईन, आणि तसंच परत मागे जायचंय. राईट लेफ्ट जॉईन, लेफ्ट राईट जॉईन. आणि जेव्हा तुम्ही पाय जुळवता तेव्हा हलक्या टाचावर उचलायच्या. दिस अ फर्स्ट स्टेप. रेडी गाईज? 5 6 7 गो. 1 2 3 2 2 3. राईट लेफ्ट अप, लेफ्ट राईट अप. टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. म्हणजे बेसिक झालं की त्याच्यानंतर आम्ही लाऊड केली मुवमेंट. सो तुम्ही पहिलं एकदा तुमचं फुटवर्क एकदा फिक्स झालं की त्याच्यानंतर तुम्ही ती मुवमेंट आपली आपली इम्प्रोवाइज करू शकता. सेकंड मुवमेंट विल बी, रेडी? हात पकडून करायचे सेम. आणि जसे तुमची लास्ट मुवमेंट संपली की उजवा पाय बाहेर टाकून 1 and 2 पार्टनरला हात द्यायचे. जनरली जेव्हा डुएट आपण करतो त्या मुलाचे हात खाली असतात आणि मुलीचे इथे असतात. असं घट्ट पकडायची काहीच गरज नाहीये. छान लाईटली पकडून मस्त डान्स करायचा आहे. ओके? ह्याच्यानंतर तुम्हाला पार्टनर आणि तुम्हाला चेंज ओव्हर करायचंय. म्हणजे मला त्या बाजूला जायचं आणि त्याला या बाजूला यायचंय. आता हे करताना आपण असे पण जाऊ शकतो, करेक्ट? असेही जाऊ शकतो. बट नाव व्हॉट वी आर डुईंग इज, वी आर डुईंग इन 2 स्टेप्स. फक्त 2 बीटमध्ये जायचं असेल तर मी माझा उजवा पाय पुढे टाकते 1 आणि मी टर्न करते 2. मी माझा डावा पाय पुढे टाकते आणि टर्न करते. ओके? ही मुवमेंट करताना नुसता असा न टाकता एकदा का हे बेसिक तुम्हाला आलं की थोडी हॉप घेऊन तुम्ही जाऊ शकता. म्हणजे असं न जाता तुम्ही डावा पाय मारून जाऊ शकता. 1 अँड आता मी मारणार उजवा पाय आणि गो 2 अँड. ह्याला म्हणतात शफल. ह्याच्यानंतर रेडी? गर्ल्स विल गो लिटल डाऊन, बॉईज थोडे वर राहतील आणि मी जवळ येते. ओके? 5 6 7 गो. 1 and 2. मग टोजवर उभं राहायचंय. आणि आता त्याच्या ही मुवमेंट तुम्ही खूप ठिकाणी बघितली असेल, पण मला असे बरेच जण भेटले की ते म्हणजे आमचा हात अडकतो. कारण पकड वैभव, माझा हात घट्ट पकड. त्याने जर माझा हात घट्ट पकडला तर माझा आणि त्याचा मुरगळून जाईल हात. तसं न करता मुलाचा हात फक्त अलगद वरती बोटं पकडायची आहेत आणि माझा हात त्याच्या हाताभोवती फक्त फिरतो.
टर्न करताना. सो इट्स लूज. सी आय एम नॉट होल्डिंग इट. मी पकडत नाही. माझा हात आमचे जस्ट एकमेकांना असे स्पर्श झालाय हाताचा आणि तो फक्त थोडा सपोर्ट देतो मला. आणि फिरताना ऑलवेज यू हॅव टू बी ऑन युअर टोज. आणि स्पॉटिंग अगेन. तुम्ही जेव्हा डान्स करता टर्नमध्ये स्पॉटला खूप महत्त्व असतं. ओके, लेट्स डू टिल हिअर. 5, 6, 7 गो. 1, 2, 3, 2, 2, 3, 3, 2, 3, last 2, 3, 1, 2, shuffle. 1, 2, 3, 4, drop and turn and turn and. टिक वाजते डोक्यात धडधड वाढते डोक्यात कभी जमी कधी नभी संपते अंतर झोक्यात. सो पुढची मुवमेंट आहे. तुम्हाला फक्त बाहेर जायचंय, हात स्ट्रेच करायचा आणि जस्ट ट्रॅव्हल व्हायचंय. या बाजूला येऊन थोडं ड्रॉप करायचंय. देन यू टर्न. नाव बिगिन्स दिस टर्न. या टर्नला म्हणतात बॅरेल टर्न. सो स्टेप टाकायची. पार्टनर आणि तुम्ही खालचा हात वर काढून टर्न. अगदी तुमचा असेल पार्टनर तर स्टँड ऑन युअर टोज. अगेन 1 मूव. 1, 2 अँड टर्न. सो दिस वॉज बॅरेल टर्न. बरं, ह्याची प्रॅक्टिस जेव्हा आपण करतो त्या सिम्पल टर्न जर आपण असे फिरत असू तर बॅरेल करताना शोल्डर खाली ठेवून पाय क्रॉस करून या पद्धतीने प्रॅक्टिस करा. तुम्ही एक स्पॉट पकडा आणि जस्ट प्रॅक्टिस लाईक दिस किपिंग युअर हँड्स ऑन द वेस्ट. पार्टनर बरोबर खूप सोपं जातं. म्हणजे असं कधीतरी होऊ शकतं की तुम्ही अडकाल, पण अदरवाईज यू हॅव टू ओपन युअर हँड्स. हात ओपन करून जेवढं जाता येईल तेवढं सोपं जाणार तुम्हाला करायला. आफ्टर बॅरेल टर्न अगेन मगाशी आपण जे शफल केलं तसंच चेंज द पोझिशन. चेंज द पोझिशन. हात वरून घ्यायचा आहे. दिस इज ऑल्सो अगेन ही पण खूप कॉमन मुवमेंट आहे जी आपण वापरतो. ह्याची फक्त तुम्ही अशी प्रॅक्टिस करू शकता. जर पार्टनर नसेल तर स्वतःच करायची, पण ही खूप कॉमन मुवमेंट आहे. ओके, इन अँड हात त्याच्या हातात द्यायचे. अशी बोटं ठेवायचीच नाही, नुसते त्याच्या हातावर हात ठेवायचे. आउट अँड इन. इझी. आता ह्याच्या पुढची स्टेप खूप महत्त्वाची स्टेप आहे जी आपण खूपशा गाण्यांमध्ये बघतो. इज हा जर उभा असेल पार्टनर तर मुलींनी 8 टर्न घेऊन यायचंय आणि हा हात त्याच्या हातात द्यायचा आहे फक्त आणि परत बाहेर जायचंय. तुम्ही ही पूर्ण मुवमेंट इकडे येऊन हातात देऊन या बाजूलाही ओपन करू शकता. तुम्ही हा हात मात्र त्याच्या हातात हात दिला तर खूप इझी जातं आणि ते लीड करतात. आपल्या गाण्यात आपण ठेवलं आहे ही स्टेप अशी नाही ठेवली. वी आर नॉट गोइंग दॅट साइड. आपण आत जाऊन परत बाहेर यायचंय. सो 1, 2, 3, 4. 4ला हा स्टान्स घेऊ शकता, हा घेऊ शकता, डिपेंड्स ऑन यू. आपल्या गाण्यात थोडं आउट करायचं आहे. हा एव्हरी टाइम वेन यू गो आउट बेंड युअर लेग. इन. आणि आता ह्याच्यानंतर जेव्हा तुम्ही आतमध्ये येता आपला एक ड्रॉप करायचा आहे जो खूप कॉमन आहे आणि तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल. बट तुमचं कोपर हाताचं त्याच्या आपल्या पार्टनरच्या खांद्यावर गेलं पाहिजे. शक्यतो ऑडियन्स साईडचा पाय बाहेर येऊ देत. हाताची ग्रीप इज व्हेरी इम्पॉर्टंट. असा काहीतरी पकडला तर तुमचा बॅलन्स होणार नाही. आणि स्पेशली बॉईज जेव्हा मुलं पकडतात त्या मुली ज्या बाजूला वागतात त्या बाजूचा पाय त्यांचा थोडा वाकला तर बॅलन्स करायला सोपं जातं. म्हणजे इकडनं बेंड, हा अँड अप, देन कम बॅक टू दिस पोझिशन. तुम्हाला जसं मगाशी मी चेंज ओव्हर दाखवला सेम, फक्त असे हात न पकडता. आता हे झाले वॉल्स डान्सचे हात. म्हणजे त्या डान्समध्ये शक्यतो असे हात असतात. मुलाच्या हातावर मुलीचा हात रेस्ट असतो आणि त्याच्या शोल्डर ब्लेडवर मागच्या भागावर तिचा हात. दिस इज हाऊ दे होल्ड इट. रेडी. आणि शफल. गो 1, 2, 3, 4. ओके, 1 मोर टाइम. 5, 6, 7 गो. 1, 2, 3, 4. आणि त्याच्यानंतर परत एकदा टर्न टर्न अँड नेक्स्ट स्टेप. टिक टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात. टिक टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात. सो आता आपलं अर्ध गाणं करून झालंय. आता पुढचं अर्ध गाणं आपण करूयात.
ज्याच्यात आपल्याला खूप लिफ्ट्स करायचे आहेत. खूप म्हणजे 1-2-3 लिफ्ट्स मी दाखवणार आहे. जनरली लिफ्ट म्हटलं की मुलांना खूप भीती वाटते नाही का, की हो मला ही मुलगी ही हलकी आहे, ही जाडी, असं खूप होतं. तर असं काहीच त्याचा वजनाचा आणि लिफ्टचा काही संबंध नाही आहे. तुम्ही टेक्निकली किती करेक्ट लिफ्ट करता हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे जेव्हा मुली लिफ्ट करतात तेव्हा सपोज मला साधा लिफ्ट द्या, इकडनं उचल वैभव मला, जर मी अशी उभी राहिले आता उचल मला वैभव, हां ओके, तुला हेवी गेला ना, हां आता मी हाच लिफ्ट परत करते, उचल. सी, त्याला हे सोपं गेलं कारण मी स्वतःला वर खेचलं, मी उडी नाही मारली पण मी स्वतःला वर खेचलं. सो आय थिंक जेव्हा तुम्ही डान्स करता तेव्हा मला वाटतं मुलींनी स्पेशली लिफ्ट जेव्हा आपण करतो तेव्हा स्वतःला वरती खेचून, पोट आत खेचून, हिप्स टाईट ठेवून स्वतःला अपलिफ्ट वरती उचलणं हे खूप महत्वाचं आहे. ओके गाईज, सो पुढच्या स्टेप्सपासून आपण शिकायला चालू करूयात. जिकडे आपला लास्ट पॉइंट आला होता 1 2 3 4 टर्न, हा सगळ्यांना येतो. नाव कम्स द लिफ्ट. हात जरी माझे इकडे असले तरी मुलांना आता कमरेला पकडायचं आहे मुलींच्या आणि पिकअप 1 अँड डाऊन, 2 अँड डाऊन. बिलीव्ह मी, आपला पार्टनर चांगला असेल तर खूप मजा येते लिफ्ट करायला. थँक्स वैभव. 1 मोर टाइम. सो टर्न, नाव मुलींच्या कमरेला पकडायचे, हात मुलांच्या हातावर अँड पिक मी अप, अप 2 डाऊन. व्हेरी नाईस. आफ्टर दॅट ओपन करायचे पाय, सेकंड पोझिशन. तुम्ही पाय ओपन केलेत की त्याला सेकंड म्हणतात, पाय जुळवलेत त्याला फर्स्ट म्हणतात. वी डुईंग सेकंड पोझिशन आणि त्याच्यानंतर फक्त ड्रॉप, मुलाचा हात तिच्या गालाकडे येणार आहे. 1 अँड 2 अँड 3 अँड 4. ह्याच्यानंतर किक डाऊन, किक डाऊन. किक करताना खूप हाय पाय गेला नाही तरी चालेल कारण प्रत्येकाची फ्लेक्झिबिलिटी व्हेरीज, म्हणजे प्रत्येकाची फ्लेक्झिबिलिटी नॉट नेसेसरी सेम असू शकते. काहींचा इकडे जाईल पाय, काहींचा इकडे. खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही उचलताना स्वतःची बॉडी वर खेचायची. रेडी, आणि टोज ऑफकोर्स पॉइंटेड, हात छान वरती खेचायचे. रेडी, स्टार्ट. 1 अँड 2 अँड. त्याच्यानंतर मुलगा तुम्हाला सपोर्ट देणार आहे हाताला आणि इकडनं गर्ल्स स्ट्रेच द लेफ्ट लेग अँड गो डाऊन. अँड आता त्याच्या हातावर वजन देऊन वर यायचे. सपोर्ट मी, हा वैभव. रेडी अँड अप. ओके, 1 मोर टाइम. 5 6 7 गो. 1 अँड 2 अँड 3. आणि ह्याच्यानंतर 1 मोर लिफ्ट. आता हा लिफ्ट पहिला जो केला तर मुलींच्या कमरेला मुलांनी पकडलेलं. आता त्याच्या हातावर माझा पूर्ण सपोर्ट आहे, ही ग्रीप आहे फ्लॅट. अजिबात अशी ग्रीप पकडायला जाऊ नका, येणारच नाही. खूप डिफिकल्ट जातो हा लिफ्ट अदरवाईज. आणि इकडनं मुलींनी स्ट्रेच करायचे हात. 1 2 अप. माझे हात ताठ आहेत आणि टर्न वैभव. 1 2 3 अँड डाऊन. सो तुमचे हात जर बेंड झाले, वैभव ट्राय थोडं उचलायचं मला. पिक मी अप, उचल. तर त्याला उचलता येणार नाही. सी सी, मी पूर्ण हात स्ट्रेट करते. चल 1 2 3 अँड अप, straight, and I turn, then he turns. Okay, this is the last lift down. आणि आता जी पुढची मुवमेंट आहे त्याला तुम्ही हात सोडायचा आहे पार्टनरचा आणि एक बॉक्स फॉर्म करायचा आहे. म्हणजे 1 2, मग या बाजूला मुली जाणार लेफ्टला, बॉय जाणार राईटला. 1 2, परत मुली जाणार मागे राईटनी, डाऊन बॅक 2 अँड अगेन साईड 2 आणि एव्हरी टाइम लिफ्ट युअर शोल्डर्स. 5 6 7 गो. 1 2 3 4 5 6 7 and 8. नाही जरी सरी तरी भिजते अंग पाण्याने, सुजो तुम्ही पलभर भी बरसे सावन जुमाने. शिंपल्यांचे शोपीस नको, जीव अडकला मोत्यात. टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. याच्यानंतर लास्ट स्टेप गाईस, क्रॉस टो आउट. क्रॉस राईट, लेफ्ट टू आउट, क्रॉस लेफ्ट, राईट टू आउट. अजून एकदा करायचं आहे. 2 3 4 सेम. आता फक्त क्रॉस बॅक मागे टाकायचं कारण आपल्याला थोडं मागे जायचंय. 3 4 ला बाहेर जायचं. हा टर्न तुम्ही सगळेजण शिकलाय. आता हात सोडून हा त्याच्या खांद्यावर टाकायचा, दुसरा हात स्ट्रेट. बॉईज विल बेंड द लेफ्ट लेग कारण तुमचं वजन त्यांना घ्यायचंय. आणि अप. ओके, आणि आपण आता जेवढं केलं ते आपण एकदा काउंटवर परत करूयात. ओके गाईज, रेडी? इकडे जाण्यापासून रेडी.
आणि लेट्स स्टार्ट विथ 5, 6, 7 गो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Pick up. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 2, 2, 3, 4. Kick and 1, 2, 3, 4, 5, 6. हात इथेच ठेवून pick up. 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6. बॉक्स स्टेप हात सोडून. 1, 2, 3. आता शोल्डर. 5, शोल्डर. 7. क्रॉस. toe out. 2 and 3 and 4. Back. 1, 2, 3. Out. Turn and hold. आय होप तुम्हाला परफॉर्मन्स आवडला आहे. तर पाहूया आता फुल परफॉर्मन्स. टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात कभी जमी कधी नभी संपते अंतर झोक्यात टिक टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात टिक टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात नाही जरी सरी तरी भिजते अंग पाण्याने सुजो तुम्ही पलभर भी बरसे सावन जुमाने शिंपल्यांचे शोपीस नको जीव अडकला मोत्यात टिक टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात टिक टिक वाजते डोक्यात धडधड वाढते ठोक्यात तुम्हाला आत्ताचा परफॉर्मन्स आवडला असेल तर आम्हाला जरूर कळवा. तुमच्या खूप खूप कमेंट्स द्या. खूप खूप लाईक करा. तुमच्या सगळ्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा. आणि तुम्हाला अजून जर स्टेप्स पाहायच्या असतील, शिकायच्या असतील तर डान्स विथ फुलवा हा शो जरूर पहा आणि सबस्क्राईब करा राजश्री मराठीला.